काळजी घ्या घरातून बाहेर पडताना व घरी पोहोचल्यावर मीच माझा रक्षक। मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ आपल्या मित्राशी शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा। घरातून बाहेर पडताना व घरी पोहोचल्यावर घ्यावयाची काळजी। इंडियन मेडिकल असोसिएशन पुणे कोविड-19 घरातून बाहेर पडताना घ्यावयाची काळजी। आपले शरीर पूर्ण झाकले जाईल असे कपडे घाला। केस मोकळे सोडू नका, तसेच दागिने व प्रसाधनांचा वापर टाळा। जर तुमच्याकडे मास्क असेल तर तो घरातून निघण्यापूर्वी घाला। पब्लिक वाहनांचा वापर करू नका। जर तुमच्याकडे पाळीव प्राणी असेल तर त्याच्या आजूबाजूचा भाग स्वच्छ ठेवा। टिश्यू पेपर बोटावर घेऊन मगच वस्तूंना हात लावा। टिश्यू पेपर वापरल्यानंतर तो झाकण असलेल्या कचऱ्याच्या टोपलीत चुरगळून टाका। खोकला किंवा शिंका आल्यास ते वातावरणात पसरू न देता त्यास टिश्यू पेपर अथवा रुमालाचा वापर करा। रोख रकमेचे व्यवहार टाळा, तुमच्या हातावर जंतू येऊ शकतात। कोणत्याही वस्तूला हात लावण्यापूर्वी व नंतर हात स्वच्छ धुवावेत अथवा सॅनिटायझरचा वापर करावा। शक्यतो चेहऱ्याला हात लावू नका, मुख्यत्वे हात साफ नसतील तर। ठराविक अंतरावरून संभाषण करा। इंडियन मेडिकल असोसिएशन पुणे घरी पोहोचल्यावर घ्यावयाची काळजी। घरी आल्यानंतर शक्यतो कुठल्याही वस्तूला हात लावणे टाळावे। चप्पल, बूट बाजूला अथवा बाहेर काढून ठेवा। पाळीव प्राण्यांचे हात व पंजे स्वच्छ करा। बाहेर जाताना घातलेले कपडे गरम पाण्यात भिजत घालून ते वेगळे धुवावेत।
आपल्या खिशातील पैसे, पाकिट, चाबी, कंगवा अशा वस्तूंसाठी वेगळा ट्रे किंवा बॉक्स करावा. शक्यतो आंघोळ करावी किंवा आपले हात, पाय, चेहरा स्वच्छ धुवावेत. तुमचा मोबाईल पण स्वच्छ व जंतुविरहित करा. बाहेरून आणलेल्या गरजेच्या वस्तू शक्यतो लगेच हाताळणे टाळा व ग्लोव्ज वापरा. हातात ग्लोव्ज घातले असल्यास ते काढताना काळजीपूर्वक काढा व योग्य रीतीने विल्हेवाट लावा. ह्या गोष्टी पूर्णपणे निर्जंतुक करणे शक्य नाही, परंतु याद्वारे इन्फेक्शन वाढण्याचा धोका निश्चित कमी करता येईल. म्हणून आपणास नम्र विनंती की कोरोना व्हायरसला घाबरू नये, तर त्याचा सामना करूया. मग चला कोरोनाशी लढूया. कोरोना व्हायरस कोविड-19 पासून संरक्षण करण्याच्या उद्देशाने जनजागृती तथा जनहितार्थ हेतू इंडियन मेडिकल असोसिएशन पुणेकडून ही माहिती मिळाली आहे. जनजागृती तथा जनहितार्थ हेतू प्रसारित. मीच माझा रक्षक.